टिफिनसाठी आपण नेहमीच अशा भाजीच्या शोधात असतो, जी सकाळच्या घाई-गडबडीमध्ये काही मिनिटांमध्ये झटपट तयार होईल. मुलेसुद्धा आवडीने खातील, म्हणजे ऑफिससाठी आणि शाळेच्या टिफिनसाठी वेगळी भाजी बनवावी लागणार नाही. आणि मऊ लुसलुशीत अशी गव्हाची चपाती, जी दिवसभर जरी ठेवली ना, तरी अशीच मऊ लुसलुशीत राहते. आजची भाजी आणि चपातीची रेसिपी साधी-सोपी जरी असली ना, तरी चवीला खरंच खूप मस्त लागते. नक्की ट्राय करून बघा. तर सर्वात आधी आपल्याला सिमला मिरची घ्यायची आहे. मी इथे मोठ्या आकाराच्या 2 सिमला मिरची घेतलेल्या आहे. पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायच्या आणि नंतर आपण चिरून घेऊया. चिरत असताना याचा देठाकडचा जो भाग असतो ना, तो आपल्याला वेगळा करायचा आहे आणि देठसुद्धा आपण काढून घेणार आहोत. तर यातल्या बिया आणि देठ हे दोनही मी काढून घेते आहे. मला सिमला मिरचीची भाजी खूप आवडते, कशीही बनवलेली असली तरीसुद्धा. पण बऱ्याच जणांना सिमला मिरचीची चव अजिबात आवडत नाही. ही भाजी ट्राय करा आणि यासाठी जो कोरडा मसाला मी तयार करणार आहे ना, हा मसाला तुम्ही फक्त सिमला मिरचीच्या भाजीसाठी नाही, कुठलीही दुसरी जर कोरडी भाजी तुम्हाला बनवायची असेल ना, तर त्यासाठी तुम्ही तो मसाला वापरू शकाल. विशेष म्हणजे तो मसाला फ्रिजमध्ये स्टोअर न करता बाहेरसुद्धा तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. खराब अजिबात होणार नाही. रेसिपी शेवटपर्यंत बघा, लक्षपूर्वक बघा. जर आवडली तर लाईक, शेअर करा. सिमला मिरची कट करून झालेली आहे. आता एका पॅनमध्ये आपल्याला एक मोठा चमचा शेंगदाणा घालायचा आहे. हलकासा भाजायचा. गॅस अगदी मंद आचेवर ठेवायचा आहे. आता यामध्ये काही मी मसाले घालते आहे. सर्वात आधी 1 चमचा धना घातलेला आहे. लवंग आणि मिरे घालायचे. 1 चमचा सोप घालायची. मसाले अगदी मंद आचेवर परतायचे आहेत. गॅस मी लो फ्लेमवरच ठेवलेला आहे. बघा, शेंगदाणे फुटायला लागलेले आहे ना. आता यामध्ये 1 चमचा तीळ घालायचे आहे. सोबतच 1 मोठा चमचा किसलेलं सुकं खोबरं घालते आहे. हे मसाले सुद्धा आपण अगदी मंद आचेवर परतून घेऊ. आता यामध्ये मी 2 सुकलेल्या लाल मिरच्या घालते आहे. तुम्ही जर काश्मीरी लाल मिरची किंवा बेडगी मिरची वापरत असाल, तर रंग मसाल्याला खूप छान येतो आणि मसाला तिखट बनणार नाही. हा मसाला पूर्णपणे गार करायचा आहे. सुरुवातपासून शेवटपर्यंत मी मसाले मंद आचेवरच भाजले. हाय फ्लेमवर भाजायचे नाही आणि जळू तर अजिबात द्यायचा नाही, नाहीतर कळवट अशी चव येईल. आता हे सर्व आपल्याला कोरड्या मिक्सरच्या जारमध्ये फिरवून घ्यायचं आहे. मसाले तुम्हाला स्टोअर करून ठेवायचे असेल ना, तर कोरडं मिक्सरचा जार वापरा आणि स्टोअर करत असताना हवाबंद डब्यामध्ये हा मसाला तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. 8 ते 10 दिवस वापरायचा, त्यापेक्षा जास्त वापरू नका. कारण तीळ आहे, शेंगदाणे आहे, याला कुबट असा वास यायला लागतो काही दिवसानंतर. त्यामुळे आपल्याला स्टोअर करत असताना 8 ते 10 दिवस पुरेल एवढाच मसाला तयार करायचा आहे. कुठल्याही कोरड्या भाजीसाठी हा मसाला वापरून बघा, छान चव येईल. आता एक वाटण तयार करण्यासाठी लसूण, आलं, कोथिंबीर आणि जिरे हे मिक्सरला जाडसर असं फिरवून घ्यायचं. खूप बारीक वाटण्याची गरज नाही आणि पाण्याचा वापर तर अजिबात करायचा नाही. चला आता लगेच भाजी तयार करूया. तर इथे मी पॅनमध्ये 1 ते 2 चमचे तेल गरम केलेलं आहे. तेलामध्ये मोहरी घालायची, जिरे घालायचं आणि तयार केलेलं वाटण सर्वात आधी परतून घ्यायचं. वाटण अगदी मंद आचेवर परतायचं आहे. आता यामध्ये लगेच मी चिरलेली सिमला मिरची घालते आहे. तुम्हाला जर अशी मोठ्या आकाराची चिरायची नसेल ना, तर बारीक-बारीक चिरून सुद्धा तुम्ही वापरू शकता. सुरुवातीला छान परतून घ्यायची. यामध्ये आता आपल्याला हळद घालायची आहे. अर्धा चमचा मी हळद घालते आणि आता हे सर्व अगदी मंद आचेवर परतायचं आहे. ही भाजी शिजवण्यासाठी पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही, कारण सिमला मिरचीमध्ये स्वतःचंच पाणी भरपूर असतं. त्या पाण्यामध्येच ही भाजी शिजवून तयार होते. हिंग घालायचा, त्यामुळे भाजीला चव छान येते आणि मीठ घालायचं आहे. मीठ घातलं की भाजीला लगेच पाणी सुटायला लागतं. त्यामुळे जास्तीचं पाणी घालण्याची अजिबात गरज नाही. आता सिमला मिरची हलकी मऊ पडायला लागली की यामध्ये तयार केलेला मसाला घालायचा आहे. गॅस अगदी मंद आचेवर ठेवायचा आणि हा मसाला जळू द्यायचा नाही. आता यामध्ये मी अर्धा चमचा लाल तिखट घालते आहे आणि हे सर्व छान परतून घ्यायचं. आता जसं-जसं आपण भाजी शिजवू ना, तसं-तसं सिमला मिरचीला पाणी सुटायला लागेल. हा मसाला सुद्धा छान ओलसर होऊन जातो. त्यामुळे खात असताना भाजी खूप कोरडी-कोरडी अशी लागत नाही. समजा हा मसाला घालून तुम्हाला दुसरी कुठली अशी भाजी तयार करायची असेल, जी शिजवण्यासाठी पाण्याची गरज पडत असेल, तर त्यासाठी तुम्ही थोडं पाण्याचा वापर करू शकता. पण सिमला मिरचीमध्ये पाण्याचा वापर करण्याची गरज नाही. आता यामध्ये मी चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. बघा, सिमला मिरची छान मऊ पडायला लागलेली आहे आणि त्याच पाण्यामध्ये मसाला ओलसर सुद्धा झालेला आहे. आणि तुम्हाला जर चटपटीत अशी चव द्यायची असेल ना या भाजीला, तर तुम्ही चिंच आणि गुळाची थोडीशी पेस्ट यामध्ये घाला किंवा आमचूर पावडर घालू शकता. मस्त चव येते भाजीला. ट्राय करून बघा. चला आता मी चपाती लाटून घेतलेली आहे
आणि गॅस मध्यम आचेवर ठेवून सुरुवातीला चपाती अशी लवकर पलटवून घ्यायची. आणि बघा तुम्हाला अर्धी कच्ची दिसते आहे ना, बस याच वेळी आपल्याला चपातीला तेल किंवा तूप लावायचं आहे. अर्धी कच्ची चपाती जेव्हा असते, तेव्हा तुम्ही तेल आणि तूप लावून जर शेकाल ना, तर चपातीच्या आतपर्यंत तेल मुरल्या जातं. त्यामुळे चपाती दिवसभर छान मऊ लुसलुशीत राहते आणि चवीलाही खरंच खूप मस्त लागते. दिसायला चपाती काही वेळानंतर थोडी मळकट दिसायला लागते. अशी दिसते की चपाती कच्ची आहे. कारण अशा कमेंट्स मला बऱ्याचशा आलेल्या होत्या. काही दिवसापूर्वी मी चपाती कशी बनवायची याचा व्हिडिओ पोस्ट केलेला होता, ज्यामध्ये मी तेलाची चपाती तुम्हाला दाखवली होती. तर बऱ्याच जणांचं असं म्हणणं होतं की चपाती दिसायला कच्ची दिसते आहे, पण तेलाची चपाती ही दिसायला जरी कच्ची दिसत असली, तरी छान आतपर्यंत शेकलेली असते आणि तो जो रंग येतो ना कच्चा, हा तेलामुळे येत असतो, शेकण्याचा परिणाम नसतो. चला गरमागरम चपातीही तयार आहे, भाजी तर आपली तयार झालेलीच होती. सिमला मिरची बरोबर मसाला छान शिजवला गेला ना, तर मसाल्याची चव खूप मस्त येते. म्हणजे जी सिमला मिरचीची चव असते ना, ती सुद्धा मसाल्यामध्ये उतरते. हा मसाला वापरून तुम्ही भेंडी बनवू शकता, कारली बनवू शकता, दोडकी बनवू शकता. विशेष म्हणजे हा मसाला तुम्ही स्टोअरसुद्धा करून ठेवू शकता. 8 ते 10 दिवस स्टोअर करा. त्यापेक्षा जास्त दिवसही स्टोअर करून ठेवू शकता. जर फ्रिजमध्ये स्टोअर केला ना, तर अजूनही जास्त दिवस चालू शकतो. म्हणजे जवळपास 15 ते 20 दिवससुद्धा तुम्ही साठवून ठेवू शकता. ट्राय नक्की करा. ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. जर आवडली असेल तर लाईक, शेअर करा आणि अशाच रेसिपी पुढे बघण्यासाठी घरोघरी अन्नपूर्णा या यूट्यूब चॅनलला आणि फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. आणि हो, तुम्हाला अजून कुठली टिफिन रेसिपी बघायची असेल तर मला कमेंट करा. मी नक्की शेअर करेन. लवकरच भेटूया. तोपर्यंत हा व्हिडिओ बघण्यासाठी मनःपूर्वक आभार.